मंकी हिल गवारने वस्ती आहे। ही 1927 पासून आहे। मात्र या गावात जाण्यासाठी ब्रिटिशांनी त्या काळात अमृतांजन ब्रिजवरून रस्ता या गावाला दिला होता। मात्र सरकारने तो ब्रिज पाडल्याने मंकी हिल गावाचा रस्ता बंद झाला आहे। यामुळे येथील ग्रामस्थांना 3 किलोमीटरची पायपीट करून शाळेतील लहान मुलांना, कामगारांनंतर एखादी व्यक्ती आजारी पडला तिला झोळी करून खांद्यावर न्यावे लागत आहे। एकीकडे देशावर कोरोना व्हायरसचे मोठे संकट आले असून देशात लॉकडाऊन असल्याने यात गोरगरीब जनतेचे अतोनात हाल होत आहेत। हे संकट असताना देखील येथील ग्रामस्थांना आता या दुसऱ्या संकटाला सामोरे जावे लागत आहे। तर देशाला स्वातंत्र्य मिळून 70 वर्ष उलटून तरी या गावात अजूनही वीज, रस्ता, पाणी पोहोचू शकले नाही। त्यामुळे येथील ग्रामस्थांनी खोपोली नगरपालिका तसेच प्रशासन यांच्यावर तीव्र शब्दात नाराजी व्यक्त केली आहे। सरकारने आमच्या मागणीकडे लवकरात लवकर आमच्या गावाला पर्यायी रस्ता करून द्यावा अशी मागणी ग्रामस्थांनी केली आहे। अन्यथा तीव्र स्वरूपाचे आंदोलन छेडण्यात येईल असा इशारा ग्रामस्थांनी दिला आहे। खोपोली नगरपालिका हद्दीत हे गाव येत असून राजकीय नेते फक्त निवडणुकी आल्या की येतात, आश्वासने देतात, मात्र निवडणुक्या झाल्या की या गावाकडे कोणीही लक्ष देत नाही असे ग्रामस्थांचे म्हणणे आहे। रायगड न्यूजसाठी दत्तात्रय शेडगे, खालापूर।